आता आणि वरून आली ना, तरी मिठाई खायची आहे तर मिठाई आणू नका त्या हॉटेलमधली, घरी हे बनवा, खूप चांगलं लागतंय. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलंय. कुकरला चांगली 4-5 शिट्ट्या झाल्या आहे. कॅमेऱ्यामध्ये बघ, नाही आज नाही, मूड नाही. ते स्पेशल माणसासाठी टेस्टिंग आहे. ते स्पेशल माणूस कोण आहे ते तुम्हाला उद्या माहिती पडेल. जर कोणाला एका प्लेटमध्ये एक दिली ना तर दुसरं न खात पहिली त्याची संपली पण नसेल ना तरी तो दुसरा मागेल. पुरणपोळी बघा वरतून कधी कुरकुरीत नाही लागत, पण ही जर दिली ना तर माणूस ना कुरकुरीत असल्यामुळे ते आवडीने खात बसेल. आता कसं मार्गशीर्ष गुरुवार येईल, ही रेसिपी नक्कीच बनवा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आज रेसिपी स्टार्ट करायच्या अगोदर आपण नेहमी प्रश्न विचारतो ना, तर आज परत गॅस द फ्रूट चॅलेंज. हा फळ कोणता आहे ओळखा. आणि तो फ्रीज मध्ये ठेवला होता ना म्हणून तो जरा आवडलाय, म्हणजे जरा छोटा झालाय, नाही तर ह्याला थोडा मोठा होता. कमेंट मध्ये आता या फ्रूटचं नाव सांगा आम्हाला. देठ आहे. आता झालं फ्रूट. आज रेसिपी कोणती आहे मग? आता आणि वरून आली ना, आता विदर्भाला जाऊया. आजची रेसिपी चालू करायच्या अगोदर थोडेफार प्रश्न. आपण अलिबागला गेलो होतो ना मम्मी, तर एक खूप कॉमन क्वेश्चन होता की ते आपले कोण आहेत. आपले आता तुम्ही कसे म्हणा, आपले आमचे तुम्ही कसे, तसे ते पण आहेत की असे कोण नात्याचे, रक्ताच्या नात्याचे नाही किंवा कोण नाही. आता पप्पूचे पप्पा, आता पप्पूच्या पप्पांचे मित्र अलिबागचे होते आणि ते आहेत अजून, पण त्या दिवशी आम्हाला भेटलेच नाही, तर त्यांचा आपण आम्ही व्हिडिओ बनवला असता. तर ते मित्र म्हणजे आता 35 वर्षापासून त्यांची ओळख होती आणि मी काही तेव्हा जायची नाही अलिबागला, कारण हे मुलं लहान असायचे म्हणून ते आमच्या घरी यायचे, ती ओळख होती. आणि त्याच्यानंतर ते मला एकदा घेऊन गेले होते, तेव्हा पप्पू आणि एकदम छोटे 5-6 वर्षाचे होते, तेव्हा ते मला मुलांना घेऊन गेलेले. त्याच्यानंतर आम्ही त्या मुलीच्या लग्नाला गेलो 10 वर्षांनी आणि त्याच्यानंतर हे आता 10 वर्षांनी. म्हणजे असं नात्याचे कोण नाही, पण असे आमचे मानलेले आणि आपला शब्द, आपल्या शब्दासाठी ते म्हणजे त्यांनी म्हणजे असे ओळखीचे. आणि का गेलो तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलंच असेल की माणसं किती चांगली माणसं असली तर ब्लड रिलेटिव्ह पेक्षा पण आपण त्यांच्याबरोबर चांगलं सारखे बोलवायचे, म्हणायचे या आणि बोलले, त्या दिवशी बोलले की आम्ही घरी येतो, तुम्हाला न्यायला येतो. म्हणजे खूपच ऐकत नव्हते, तुम्हाला न्यायला येतो म्हणाले. तर मी पप्पूला म्हटलं न्यायला कशाला ये, आणि आता काय माहिती कसं काय अचानक, आणि आम्हाला पण वाटलं. मग मी पप्पूला म्हटलं ते इथे येऊन आम्हाला घेऊन जाणार, त्यापेक्षा आपणच इथून जाऊया आणि 2 दिवस राहून येऊ असं म्हटलं. हाच कारण होतं की मी कमेंटमध्ये आन्सर नाही दिला, कारण की एवढा मोठा उत्तर आहे बघा. आता प्रत्येक किती जणी माणसांनी विचारला होता क्वेश्चन, पण सर्वांना जर एवढं डिटेल सांगत बसलं तर टायपिंग मध्ये खूप टाइम लागला असता. तर तुम्हाला कसा आमचा जीव लागला, आम्ही तुम्हाला जीव लावतो. अलिबागमध्ये आपण किती दिवस होतो? 2 दिवस होतो खाली. शनिवारी आम्ही संध्याकाळी इथून गेलो, ते पण म्हणजे ती नाईट झाली, ती ट्रॅव्हल आणि रात्री पोहोचलो. म्हणजे 2 मॉर्निंग, 3rd मॉर्निंगला, 3ऱ्या मॉर्निंगला आम्ही निघालो तिकडून. आणि आपण ज्या कारणासाठी गेलेलो ते सक्सेसफुल झालं का? म्हणजे तुला आराम भेटला का तिकडे? आराम भेटला म्हणजे मला खूप पूर्वी आपली जुनी माणसं मला पण भेटली, मला पण बरं वाटलं. इथे एका जागेवर राहून राहून पण मला कंटाळा आला होता. आणि पप्पूला पण त्याची माणसं जरा जवळची दाखवली. म्हणजे आपण आता मी जर त्याला दाखवली नसली माणसं तर पप्पूला पण म्हणजे पप्पूला पण आठवण नाही राहिली असते की आपली कोणतरी आपल्या पप्पानी जोडलेली माणसं आहेत म्हणून. म्हणजे त्याच्या पप्पानी जोडलेली माणसं आहेत. आणि आपलं ते वरती सिक्रेट दाखवायचं राहिलंच, वरती तुझ्या वॉलवर काय होतं ते टाइम नाही भेटला. आपल्याला लाईव्ह सुद्धा यायचं होतं. आता सर्वात आधी हे सांग की आज रेसिपी कोणती आहे? पपया रेसिपी नाही, हा पपया असं खाण्यासाठी कापलाय, म्हणजे मध्ये मध्ये खायला बरं ना. भूक लागते ना रेसिपी बनवायला, कसं वेळ लागतो, कधी कधी वेळ जातो, त्याच्यामुळे टाइम निघून जातो. माझी रेसिपी कोणती आहे? आणि विदर्भात काय ना पुरणपोळ्या बनवते, म्हणजे आपल्याला विदर्भामध्ये जायची पण गरज नाही, घरी आपली डिश आपल्या घरामध्ये आपण बनवून खाऊ शकतो. त्यासाठी एवढं साहित्य आहे का सर्व? हे साहित्य आहे सगळं. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारला याचं उत्तर द्या की हा कोणता फळ आहे हे कमेंट मध्ये सांगा आम्हाला. नमस्ते, आज मी विदर्भातल्या पोळ्या बनवते आहे.
त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ही चण्याची डाळ घेतली आहे. ही अर्धा किलो डाळ आहे वजनाने, आणि वाटीनी म्हटलं ना तर ही 1.5 वाटी आहे. आणि ही आहे ना तुरीची डाळ आहे, ही अर्धी वाटी घेतली आहे. हे तांदूळ घेतले आहे, हे अर्धी वाटी कमी आहे. हा रवा घेतलाय. हा रवा आपल्याला मळायचा आहे, म्हणजे आपण ज्या मैद्याचं पीठ घेतो ना त्या ठिकाणी आपल्याला रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा घेतलाय, हा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पण त्याच्या आधी पहिला आहे ना ही डाळ, चण्याची डाळ. आपण पोळे बनवतो ना ते ह्या चण्याच्या डाळीचे बनवतो. आणि ह्या पोळ्या म्हणजे कशा वेगळ्या आहेत एकदम विदर्भातल्या, म्हणजे मऊ मऊ आणि खुसखुशीत लुसलुशीत अशा या पोळ्या आहेत. त्याच्यामध्ये तुरीच्या डाळीमध्ये असं लुसलुशीतपणा येतो आणि नरमपणा येतो हे तांदूळ टाकल्यामुळे. आता हे तिन्ही साहित्य आहेत ना एकत्र घेऊन धुवायचे आहेत स्वच्छ. आता समजा तुम्ही 1 वाटी डाळ घेतली ना तर 2 चमचे तुरीची डाळ घ्यायची आणि 2 चमचे तांदूळ घ्यायचे. म्हणजे हे चमचे, या चमच्याने अशी 2 चमचे तुरीची डाळ घ्यायची आणि असे 2 चमचे आहे ना तांदूळ घ्यायचे असे. आता ही 1.5 वाटी आहे म्हणून मी अर्धा वाटी घेतली आहे. आता ही स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला कुकरला लावायचे आहे. चण्याची डाळ, तुरीची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून आणले. आता हे आपल्याला कुकरला लावायचे आहे. पाणी टाकून शिजवून घ्यायचे आहे. 4-5 शिट्या करून घ्यायचे. आता याच्यामध्ये पाणी किती ठेवायचं ते तुम्हाला दाखवते. 1 वाटी ओतले, 2 वाट्या पाणी ओतलंय, थोडा ओतते अजून. आपण पाणी राहिला ना तर आपण ते गाळून काढू शकतो, म्हणजे कमी नको पडायला. म्हणजे 2-2.5 वाट्या मी पाणी ओतलंय. आता गॅसवर ठेवते आणि चांगली 4 शिट्या करून घेते. डाळ शिजायला ठेवली आहे, गॅसवर कुकर ठेवलाय. आता तोपर्यंत आहे ना ह्या रवा मळून दाखवते. हा बारीक रवा घेतलाय. आता तुम्ही म्हणाले ना डाळ एवढी घेतली, रवा किती घेतला, तर कसं माहितीये डाळीचं पुरण उरलं तरी चालेल, पण रवा आपण बेताचाच घ्यायचा. म्हणजे मी आहे ना हा रवा पण मी अर्धा किलो घेतलाय. अर्धा किलो डाळ घेतली तर अर्धा किलो रवा घेतलाय. आता समजा उरला ना तर आपण पुऱ्या करू शकतो. सारण उरला तर अजून आपण रवा नाही तर मैदा पीठ कालवून आहे ना आपण ते पोळ्या करू शकतो. याचा काय प्रॉब्लेम नसतो आणि माप नसला तरी पण चालतो. आता याच्यामध्ये आहे ना या रव्याच्या हिशोबाने आपण मीठ घ्यायचा चवीपुरता. आता याच्यामध्ये मी चवीपुरता मीठ टाकलाय, अर्धा चमच्याने थोडासा जास्त टाकलाय. आता आपल्याला याच्यामध्ये मोहनसाठी तेल टाकायचं आहे. 2 चमचे तेल टाकलंय. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलंय. आता याला आहे ना आपण पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. पाणी थोडा थोडा टाकायचं आणि आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. कारण आपला आहे ना ते डाळ शिजेपर्यंत आपल्या हा रव्याचा चांगला घट्ट गोळा बनून येतो. आपण भिजवून ठेवला ना की तो चांगला थोड्या टायमाने आहे ना ते आपले सारण बनेपर्यंत हा चांगला लुसलुशीत होतो पिठासारखा. असे पण एक कमेंट्स येतात की व्हिडिओ जरा छोटा बनवा, किंवा असे पण माणसं बोलतात की व्हिडिओ जरा मोठा बनवा. व्हिडिओ जर मी छोटा केला तर ज्यांना मोठा बघायचं असेल, ज्यांना डिटेल एक्सप्लेनेशन हवं असेल तर त्यांना काहीच भेटणार नाही. तर मला एक सांगायचं आहे, आता अजूनपर्यंत तुम्ही ऐकलं असेल कितीतरी इन्फॉर्मेशन भेटले असेल तुम्हाला. त्या एक रेसिपी जेव्हा ही रेसिपी बनते तर मम्मी दुसऱ्या रेसिपी बद्दल किंवा दुसऱ्या इन्ग्रेडियंट्स बद्दल पण तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देते. मग ज्यांना काहीच माहित नाही, जे एकदम टोटली नवीन असतील, म्हणजे जसे मला ही रेसिपी माहित नाही, तर माझ्यासाठी हे डिटेल इन्फॉर्मेशन खूप गरजेचे असतात. तर तुमच्यासाठी मी काय करेल, सर्वात आधी ते इन्ग्रेडियंट्स मी आता तुम्हाला टाईप करून देईल. स्क्रीनवर तुम्हाला इन्ग्रेडियंट दिसतील सुरुवातीला, आणि रेसिपी कधी स्टार्ट होते कधी एंड होते हे तुम्हाला लिहून देईल. म्हणजे तुम्ही त्याच्यावर क्लिक करा आणि ज्यांना पूर्ण डिटेल बघायचं असेल ते डिटेल पण बघतील, ज्यांना शॉर्ट मध्ये बघायचं असतील ते शॉर्ट मध्ये पण बघतील. रवा बघा मळून पाणी टाकत आहे ना मळून घ्यायचा. आणि थोडं आहे ना म्हणजे आपल्याला चपातीचं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा पण थोडा जरा पातळ मऊ मळायचा. म्हणजे कारण तो रवा नंतर फुगायचा असतो ना आतमध्ये, आणि एकदम सफेद सफेद पीठ झालंय रव्याचं. आता हे आपल्याला आहे ना पूर्ण ते डाळीचं सारण बनवेपर्यंत याला आता झाकून ठेवायचं आहे.
आपलं मस्त बघ एकदम मऊ झालाय आणि एवढा पातळ केलाय बघ, एवढा पातळ आहे, एकदम पण पातळ नाही करायचं. हे बघ आता हा घट्ट गोळा झालाय. आता हे झाकून ठेवते. मग आपल्याला कुकरच्या शिट्या झाली ना की तुम्हाला डाळीचं सारण बनवायचं दाखवते. हे असं किती वेळ टाकायचं? आता हे आपलं डाळीचं सारण बनेपर्यंत झाकून ठेवायचं. म्हणजे असं काय टाइम नाही ना ढाकायचं? याला काय असं टाइम नाही आहे, पण त्या वेळेत आपण असं पीठ मळून ठेवायचं. आणि तुम्ही अशी रेसिपी बघता बघताना लाईक बटन प्रेस करा. म्हणजे कधी कधी काय होतं, रेसिपी बघण्याच्या नादात आपण लाईक करायलाच विसरून जातो. आता बघा तिकडे तुम्हाला सिटीचा आवाज येत असेल. अजून एक, जर कोणाला कमेंट करता येत नाही, कमेंट असे 3-4 जणांनी मला इकडे समोर समोर विचारले की कमेंट कसे करतात. कमेंट करायचं माहित नसतं. मम्मीला पण नाही माहिती होतं, सांगितलं तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो कमेंट कसे करतात. तर आता हे बघा आपला युट्यूब ऍप्लिकेशन आहे. आपल्याला सर्च करायचं आहे शुभांगी कीर. तर बघा शुभांगी कीर सर्च केल्यावर असं सर्व येतं. शुभांगी कीर आपण पुरणपोळी सर्च करूया. शुभांगी कीर पुरणपोळी. पुरणपोळी सर्च केल्यावर जेवढे पुरणपोळी रेसिपी बनवली असते ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. आता आपण पहिला सिलेक्ट करूया शुभांगी कीर पुरणपोळी. आता बघ ह्याच्यावरती लाईक आपण केलं नाही व्हिडिओला, तर आपण लाईक केल्यावर बघा त्याचा कलर चेंज झाला, ब्लू कलर झाला. आणि सबस्क्राईब केलंय पण आपण बेल आयकॉन वाजवली नाही. ह्याच्यात बेल आयकॉन बघा अशी वाजवायची, ऑलवर क्लिक करायचं, म्हणजे जेवढे काय आम्ही रेसिपी अपलोड करू ते तुम्हाला सर्व दिसतील. आणि कमेंट विचारता तर खाली बघा, खाली खाली करत जायचं आणि इकडे कमेंट सेक्शन येते आणि इकडे तुम्ही असं टाईप करून इकडे टाईप करू शकता जे तुम्हाला टाईप करायचं असेल. लाईक खूप चांगली रेसिपी बनवली तुम्ही, थँक्यू व्हेरी मच, असं एवढं टाईप करायचं. त्यानंतर तुम्हाला राईट साईड त्याच्यात बाजूला बघा एरो दिसत असेल, त्या एरोवर क्लिक केलं की तुमची कमेंट इकडे पेस्ट झाली. आता इकडे बघा 528 कमेंट आहे. आणि तुम्हाला जर दुसऱ्यांचे कमेंट्स पण वाचायचे असतील तर तुम्ही खाली वाचू शकता. आणि परत वरती जाऊन हे बघा, समजा सबस्क्राईबच केलं नसेल तर असं रेड बटन असेल, त्याला सबस्क्राईबवर बटन दाबायचं आणि ते बेलवर दाबून ऑलवर दाबायचं. म्हणजे जेवढे रेसिपी आम्ही अपलोड करू सर्व तुम्हाला दिसतील, रोज दिसतील तुम्हाला. आणि लाईक परत सांगतो, लाईक असं असेल तर लाईक केल्यावर ब्लू कलर येतो त्याचं, परत दाबलं की परत जाईल ते. नाहीतर परत खाली जाऊन तुम्ही बघा खाली कमेंट्स असतात आणि दुसऱ्यांचे पण कमेंट्स तुम्हाला वाचायचे असेल वाचू शकता. आणि इकडे तुम्ही टाईप तुमची कमेंट पण करू शकता. आणि आम्ही नेहमी सांगतो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी लिंक देतो. जर रेसिपीचे काही इन्फॉर्मेशन असेल तर खाली बघा, असं रेसिपीजचे इन्फॉर्मेशन तुम्हाला लिंक्स आणि काही इन्फॉर्मेशन इन्ग्रेडियंट सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटेल. किती सिटी झाली? दुसरी सिटी झाली. 4 सिट्या करायच्यात ना. आणि अजून एक गोष्ट, तुम्हाला आम्ही आता दर दिवशी एक रेसिपी व्हिडिओ अपलोड करतो. म्हणजे एक व्हिडिओ तर येतोच आहे. जर तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही, माणसं बोलतात की कितीतरी महिने तुम्ही अपलोड नाही केलं, तर तुम्ही सबस्क्रिप्शन केलं असेल किंवा सबस्क्रिप्शनची बेल नाही प्रेस केली असेल आणि जर खूप दिवस तुम्ही व्हिडिओज बघितले नसतील तर ते स्वतःहून अनसबस्क्राईब पण झाला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन वाजवा, म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन येतील आमच्या व्हिडिओचे. आणि आपण तर रोजच टाकतोय. आणि असे पण कमेंट्स येतात, मम्मी तुला कसं वाटतं? आम्ही तर न बघताच व्हिडिओला लाईक करतो. खूप बरं वाटतं. म्हणजे असं वाटतं की मला हौस येते. आता मी अलिबागवरून पण मी आता पटकन साहित्य घेतलं आणि म्हटलं उद्या गुरुवार आहे तर आपण पोळ्या बनवूया असं म्हटलं. मग ते पोळ्याचं पटापट काढलं साहित्य, म्हणजे जरा बरं वाटतं आणि खुशी येते, एक एनर्जी येते. मग ते थकावट आपण विसरून जातो. आणि तुम्हाला खरं सांगू खूप मेहनत लागते व्लॉग्स बनवायला, खूप मेहनत लागते. आपली वाट बघतोय. हो, आम्हाला अजून आवडतं व्हिडिओ दाखवायला, तुम्हाला आजूबाजूचं दाखवायला, रेसिपीज दाखवायला. आणि परत सांगतो मेहनत खूप लागते, एवढं इझी नाही आहे. व्हिडिओज तुम्ही जे 20-20 मिनिटाचे 15-15 मिनिटाचे बघतात, एडिटिंगला मला 5-5 तास पण जातात कधी कधी. कारण बसलेला असतो बिचारा, कधी कधी मला त्याला चपाती घेऊन अशी भरवायला लागते. हो, मला भरवावी लागते. आणि अजून एक गोष्ट, कधी कधी रात्रीचे 2-3 पण वाजतात ते व्हिडिओ बनत खूप टाइम लागतो. त्यासोबत माझा जॉब पण आहे. आणि मम्मी सुद्धा रेसिपी बनवून इकडे तिकडे फिरणं एवढं इझी नसतं. हातपाय दुखतात, दमायला होतं. ते आम्ही व्लॉग्स मध्ये दाखवत नाही, पण बिहाइंड द सीन खूप काय वेगळे प्रॉब्लेम्स होतात. पण आवड येते. जर तुम्ही सपोर्ट केला तर तुम्ही, आणि खरं खूप व्ह्यूज खूप चांगले भेटले, लाईक्स कमेंट्स खूप चांगले भेटले. कधी कधी कमेंट द्यायला पण रिप्लाय द्यायला पण लेट होतो, पण मी नेहमी ट्राय करतो की लवकर देऊ तुमच्यासाठी तुम्हाला रिप्लाय. आणि तुमच्या ह्या व्ह्यूज आणि तुमच्या सपोर्टमुळे ब्लॉग्स खूप चांगले चालले अलिबागचे. असे ब्लॉग्स पण आम्ही प्रयत्न करू कुठेतरी दुसऱ्या गावात जाऊन. ते सर्व सरप्राईज होते तुमच्यासाठी. जर तुम्ही असे सपोर्ट केलं तर अजून आम्हाला पण चांगलं वाटतं ब्लॉग्स दाखवायला, व्हिडिओज दाखवायला, रेसिपीज दाखवायला. आणि अजून सांगतो, अजून पुढे खूप काही आहे.
तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि कमेंटचा रिप्लाय येणार पण लेट येईल पण लेट येईल, पण देईल मी तुम्हाला रिप्लाय मम्मीला विचारून. कारण आम्हाला दोघांना बोलायला लागतं. असं नाही की मीच स्वतः टाईप करतोय. एकटाच असतं तर लगेच रिप्लाय दिले असते कुठून पण. पण आम्हा दोघांना कन्व्हर्सेशन करून बोलून चालून तुम्हाला रिप्लाय द्यावा लागते. आता तुम्हाला बघा, आता या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला काय दिसणार नाही, पण मम्मी इकडे पूर्ण घामाने भिजून गेली आहे. आता तुम्हाला माझं पण दिसणार नाही. म्हणजे हे बिहाइंड द सीन असं असतं, एवढी इझी नसतं. आणि जे ब्लॉग तुम्ही बघितले ना 15-20 मिनिटाचे, त्याची जर ओरिजिनल फाईल जर तुम्ही घेतली असती ना लेंथची, तर ते 1 तासाच्या वरचे फाईल होते. आणि तुम्हाला तर माहिती आहे गावाला किती बडबड असते, माणसं इकडनं तिकडनं सगळी बडबडत असतात. आपण घरामध्ये आता मी रेसिपी बनवते तरी आपले पाठी पुढचे दरवाजे बंद असतात आणि आपण बाहेरचा आवाज घेत नाही. पण गावात म्हटल्यावर ब्लॉग बनवायचा सगळीकडून आवाज येतो. म्हणजे तो सतत कॅमेरा चालू ठेवावा लागतो, कारण आपल्याला कोणताही शॉट मिस नाही करायचा आहे. 1-1 तासाचा व्हिडिओ कट करून तो 15 आणि 20 मिनिटावर आम्ही आणतो. आता पण बघा किती बाहेरून आवाज येतोय. जर हा असा असता तर हा मला कट करावा लागला असता. आणि मग आम्ही दोघं व्हिडिओ बघतो. व्हिडिओ टाकायच्या अगोदर पण व्हिडिओ बघावा लागतो आणि 1 वेळा नाही तर 3-4 वेळा व्हिडिओ बघावा लागतो. आता ते म्हणतील कशाला सांगते एवढं. सपोर्ट करता तुम्ही, त्याच्यामुळे ना मला पण थकल्यासारखं नाही वाटत. ते आजारपणातून बरी झाले आहे, तर हे तुम्हाला मी रेसिपी दाखवत. हो, मम्मी खूप आजारी असायची, पण आता एकदम फिट वाटते ती मला पण. आणि मी तुमच्याशी एवढं का बोलतोय तर तुम्ही आपलीच माणसं म्हणून तुम्हाला सर्व डिटेल इन्फॉर्मेशन सांगितली की बिहाइंड द सीन काय, किती मेहनत लागते आणि काय लागतं ते सर्व. आपण तर सरळ फक्त एक समोर एक 15 मिनिटाचा व्हिडिओ बघतो, 10 मिनिटाचा व्हिडिओ बघतो बसून. पण त्याच्या पाठी मनातलं दुःखात आपण कोणाजवळ बोलणार, तर तुम्हीच आपली माणसं म्हणून तुमच्याजवळ आम्ही बोलत बसतो. म्हणून तुम्हाला सांगतो मी. नाहीतर कुकरला चांगली 4-5 शिट्ट्या झाल्या. आता आपण खोलून बघूया. एकदम मस्त डाळ शिजली आहे. पाणी पण बरोबर झालंय. आपल्याला जर समजा पाणी तुम्ही जास्त टाकलात ना तर चाळणीमध्ये हे घालून काढा, म्हणजे पाणी नाही राहिलं पाहिजे वाटताना. आता मी आहे ना ताटात काढून घेते. बघा पाणी अजिबात नाही. 2 वाट्या पाणी टाकलेलं कुकरमध्ये. बघा जरा पण पाणी नाही राहिलंय. म्हणजे मी अंदाजाने बरोबर पाणी टाकले 2 वाट्या. तुम्ही समजा 2-2.5 वाट्या पाणी टाकला तरी पण चालेल. पण शिजल्यावर आहे ना तुम्ही ही डाळ आहे ना ती चाळणीमध्ये घालून काढा, म्हणजे पाणी असलं ना तर ते खाली घालून निघेल आणि अशी आपल्याला सुकी डाळ यायला पाहिजे. आता मी ताटात कशाला काढते, थंड होण्यासाठी. कारण ते आपल्याला आहे ना साखर टाकून मिक्सरला वाटून घ्यायची आहे. हे आपल्याला गुळामध्ये किंवा साखरेमध्ये आपल्याला ही डाळ शिजवायची नाही. आता जशी आपण पुरणपोळ्याची डाळ कशी माहितीये का, शिजवून झाली की आपण परत गुळ टाकतो आणि परत अशी आपण गरम करतो ना गुळामध्ये किंवा साखरेमध्ये. तसा प्रकार नाहीये हा. ह्याच्यामध्ये आता डायरेक्ट आपल्याला साखर टाकून मिक्सरला लावून घ्यायची आहे. आपली डाळ बघा मी ताटात घेतली म्हणून लवकर थंड झाली. ताटात घेऊन पंखा लावला आणि थंड करून घेतली. गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ वाटायची नाही, कारण ते भांडं पण लवकर गरम होतो गरम असल्यामुळे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना 2 वाट्या 2.5 वाट्याची साखर टाकायची आहे. जर आपल्याला गोड पाहिजे असेल ना तसं टाकायचं. जास्त गोड पाहिजे असेल तर 2.5 वाट्या टाकायची आणि कमी गोड पाहिजे असेल तर 2 वाट्या टाकायची. आता मी याच्यामध्ये वाटतानाच मी साखर टाकणार आहे. मी 2 भांड्यामध्ये 2 वेळा वाटून घेते. तुझ्या चॅनल मध्ये थोडी माणसं तुला बघायला येतात आणि थोडी माणसं अजून एक माणसाला बघायला येतात. सांग कोणाला? दिलला. कुठे आपली दिल? कॅमेऱ्यामध्ये बघ. नाही आज नाही, मूड नाही. नेहमीप्रमाणे तिला बाहेरच जायचं. इकडे साखर दाखव. किती टाकलीस? टाकली नाही अजून. 1 वाटी घेतले. मी पहिले याच्यामध्ये 1 वाटी टाकते. म्हणजे आपल्याला या पूर्ण डाळीमध्ये आहे ना 2 वाटे साखर टाकायची आहे. पहिली मिक्सरला लावून घेते. तेल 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 बघा तिला कशा झोपायला आवडतं बघा. मम्मी ती तुझी साडी आहे ना? हा, मी साडी ती काढली होती घालायला. मग ती काढली आणि ठेवली तिथे, तर ती त्याच्यावर जाऊन बसली. मग मी दुसरी घातली. म्हणजे ही तू साडी घालणार होती का? हा. कॉस्ट्युम चेंज झाला दिलमुळे.
ते साडी वगैरे अशी ठेवली ना, तुझा टी शर्ट ठेवला ना तरी त्याच्यावर जाऊन बसते. हे सर्व डाळ वाटून घेतली मिक्सरला साखर टाकून. अर्धा किलो आपण डाळ घेतली ना तर आपल्याला म्हणजे अगदी व्यवस्थित गोड पाहिजे असेल तर अर्धा किलो डाळीला अर्धा किलो साखर वापरायची. आणि एकदम मस्त मग पुरणपोळ्या म्हटल्या तर ते गोडच असतात ना, तर ते गोड गोड एकदम मस्त होणार. आता ह्याच्यात आपल्याला आहे ना वेलची पावडर वगैरे टाकायची आहे, पण पहिलं मी गॅसवर ठेवून हे गरम करून घेते. आपल्याला याचा आहे ना पूर्ण गोळा करून घ्यायचा आहे सुक्का, जसं आपण पुरण वाटतो ना तसंच करायचं आहे सुक्का करून. वेगळं काय त्याच्यामध्ये आपण डाळ गुळामध्ये शिजवून त्याचं नंतर सारण वाटतो, पुरण वाटतो ना, आणि हे कसं डायरेक्ट साखर आणि डाळ वाटून आता आपल्याला तसं वाटून तरसवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पुरण गोळा करून घ्यायचं आहे गरम करून. पण आपण गोळा करताना असं आहे ना ढवळताना चांगलं ढवळतच राहायचं आहे, नाही तर खाली लागू शकते. असं पुरण आपल्याला असं पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. असं खाली हा काय वेळ तर असं खाली घालून असं ढवळायचं तळाला, नाही तर काय होईल आपण असं वरच्यावर ढवळत राहिलो ना तर ते खाली लागणार. आता पूर्ण म्हणजे असं थोडं सुकायला आलंय पुरण. कढई सोडायला लागलं ना म्हणजे ते आपलं गोळा व्हायला आलाय. आता मी याच्यामध्ये ना वेलचीची पावडर टाकते, वेलची जायफळची पावडर आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा पावडर टाकते, वेलची जायफळ पावडर आहे. म्हणजे चांगला खुशबू पण चांगला येतो, त्याला वास सुगंध चांगला येतो. आता तुम्ही म्हणाल काय माहितीये का, असं ढवळून ढवळून पण हात दुखतात. तुम्ही म्हणाल ती डाळ आहे ना गुळामध्ये शिजवून किंवा साखरेमध्ये शिजवून त्याचा पुरण वाटायला बरं असं पण म्हणाल तुम्ही. पण काय माहितीये का, प्रत्येक गावाचं देशाचं म्हणजे त्यांची पण काहीतरी परंपरा असते ना कशी करायची ती, तशी ही त्या लोकांची अशी परंपरा आहे. मिक्सरला लावतात आणि हे पुरण असं आटवून घेतात. आणि एवढं आटवायला आता 10 मिनिटं झाली, आता 11वा मिनिटं झालंय चालू. अच्छा 10 मिनिटं झाली ना. हो म्हणजे आपल्याला आता म्हणजे हा आता गोळा व्हायला आलाय, म्हणजे कढई आता बघ सोडायला आलाय. म्हणजे त्यांची वेगवेगळी स्टाईल असते, तू अशी बोललीस ना बनवायची. म्हणजे प्रत्येकाची पद्धत असते ना वेगवेगळी. दिल परत खायला गेली. ती काय थोडं थोडं खाते. आपले निर्लेशचे भांड असलं अशी निर्लेशच्या कढईमध्ये किंवा आपले जाड भांड तळाचं असेल ना तर त्याच्यामध्ये हे असं पुरण बनवायचं. त्याचं पातळ वगैरे आपण घेतलं ना तर खाली करपत राहणार. आणि ढवळताना आपण असं मधूनच असं चांगलं घासून ढवळायचं, म्हणजे मधी लागायला नाही पाहिजे. गॅस आहे ना आपण कधी मीडियम करायचा कधी कमी करायचा, फुल गॅसवर नाही आटवायचं सारण. किती मिनिटं झाली? 15-20 बरोबर 15-20 मिनिटं झाली बघा. आणि चांगली मी आहे ना त्यापासून ढवळते. परत बोल. 15-20 मिनिटं झाली आणि मी जशी ढवळायला घेतली आहे ना त्यापासून चांगली ढवळतच राहिली बघा. खाली थोडी पण लागली नाही आहे तळाला बघा, अजिबात लागली नाही. पुरणच एवढं चांगलं त्याचं लापशी सारखं झालंय तर पोळ्या किती सुंदर लागतील. खाली थोडी पण डाळ लागू नाही दिलीय बघा. सारण एकदम मस्त झालंय पुरण. पुरण एकदम मस्त छान झालंय. तर गॅस बंद करते आणि थंड करून आहे ना पण आपल्याला लवकर थंड पाहिजे असेल तर ताटात वगैरे काढून घ्यायचं. मी ताटामध्ये थोडं काढून घेते आणि थंड झालं की पोळ्या बनवायला घेते. आपला रवा पण भिजवून ठेवलेला आहे, मळून ठेवलेला आहे. आता हे सुकलं ना की त्याचं पुरण चांगलं बनेल सुकं सुकं. आता ते ओलं आहे ना म्हणजे चांगलं हलव्यासारखं झालंय लापशी सारखं. आता याच्यामध्ये घी टाकला असता ना तर ती लापशी तरी झाली असती, नाही तर हलवा तरी झाला असता. रवा पण आपला मळून ठेवलेला एकदम मऊ झालाय. आता याला थोडा आहे ना पाणी टाकून मळून घेते, कारण तो फुगलाय ना चांगला. पाणी टाकून असं थोडा मऊ करून घ्यायचा.
आपल्याला रवा पण आहे ना असा एकदम सुका नाही मळायचा आहे, थोडासा पाणी टाकून पातळ जरा करून घ्यायचा आहे. म्हणजे तो आहे ना असा खेचला गेला पाहिजे, असा मळून घ्यायचा आहे बघा. असा रबरासारखा असं खेचला गेला पाहिजे, म्हणजे ती पोळी आहे ना ताणत जाते. आपण लाटत जाणार ना तशी ती पसरत जाणार. असं एकदम मळून घ्यायचं आहे बघा. आपला रवा पण आता छान झालाय मळून. आपलं पुरण पण एकदम सुकं झालंय बघा, चांगलं झालंय. आता याला चांगली लुसलुशीत पोळी बोलतात ना. असं रवा आहे ना असं पातळ घ्यायचं मळून आहे बघा. असं आपल्याला छोटे मोठे करायचे असतील ना तर पहिले असे गोळे करून घ्यायचे आणि मग आपल्याला पुरण भरून लगेच भाजून काढायचे. आता तुम्हाला वाटेल मी आता रवा भिजवून घेतलाय तर हे लावायला कोणतं पीठ घेतलंय. तर लावायला आहे ना तांदळाचं पीठ घ्यायचं. म्हणजे तांदळाचं पीठ घेतलं की पोळी आहे ना चांगली सरकते पाटावर आणि चिपकत नाही खाली. आणि या पोळ्या कशा माहितीये का, आपल्या पोळ्यासारखे नसतात. या पोळ्या आहे ना जाड असतात, खुसखुशीत आणि लुसलुशीत पोळी बोलतात. असा पिठाचा हात घ्यायचा आणि पुरण आतमध्ये असं भरत जायचं. पुरण जास्त भरायचं आणि जाड लाटायचे पोळ्या. हे आपल्या पोळ्या लाटायचे नाहीये, आपण थापून घ्यायचे आहेत. छोटे छोटे असे थापायचे आणि भाजून काढायचे. तवा ठेवलाय. कारण हे पोळे आहे ना चांगले लुसलुशीत आणि खुसखुशीत बोलतात. आणि या कशा माहिती आहे का, चहा बरोबर नाही, दुधाबरोबर नाही, हे घी बरोबर पोळ्या खायच्या. अशा या पोळ्या आहेत. चांगलं भरपूर घी असं लावतात आणि असे पोळ्या भाजून काढतात. वड्यासारखे फुगतात बघा. पोळी अशी मस्त झाली बघा, खुसखुशीत आणि लुसलुशीत पोळी. आपण पहिलं पण तव्याला तेल लावायचं आणि टाकल्याच्या नंतर पण लावायचं. आपल्याला कोणत्या पण देशात जायची गरज नाही. आता विदर्भाला जायची पण गरज नाही आपल्याला. बघा पोळ्या कशा वड्यासारखे फुगले. असं वाटतं ते फ्राय केअर करून कसं होतं ते तसं वाटतं. केवढे फुगले आणि फुगली ना तरी ती फोडायची अशी, का माहितीये, मग आतून चांगली भाजते. घी लावूनच त्या भाजायच्या, कारण ते रव्याच्या आहेत ना. खायला ते एकदम इझी वाटतं, पण बनवायला थोडं नाही, कठीण काहीच नाही. फक्त ते पुरण बनवायला ते जरा कठीण वाटतो, कारण ते भरपूर ढवळायला लागतोय. आणि जर तुम्हाला आता कॅमेरा लांब आहे, जर ते जवळून बघितलं तर असं वाटतं हे फ्राय केलेली वस्तू आहे. अशा वेळेला ते वडे, झटपट वडे आपण तांदळाचे बनवतो तेलामधून तळून. आपण अलिबागला नाही सकाळी खाल्लेले ते कसे वाटतात, असं वाटतं डायरेक्ट डीप फ्राय केले ते. आता असे बोटाने दाबतात, असे आपले थापून झाले ना, सारखी ढवळत नाही, सारखी हलवत राहिले ना तर ते फुटतात. म्हणजे ते तसे ठेवले पाहिजे, गॅस कमी जास्त कमी जास्त केला पाहिजे.
गॅस थोडा कमी ठेवला ना की ते शेकतात चांगले. आणि आपण काय केलं, गॅस फुल ठेवला ना मग ते करपतात खालून, कारण ते रव्याचं त्याला जे हे आहे ना, काय बोलतात, कोटिंग, ते कमी असतो आणि आपलं पुरण जास्त असतो. इंग्लिश वर्ड पण वापरायला लागेल मग तू पटकन बोलता नाही ना काय ते. जास्त हलवलं की ते तुटतात, फुटतात. आणि उलटी मारायची ना अशी मार. हा, थोडीशी तुटली आहे. काय नाही, 90% काम झालं, 90% पास झालं. घी लाव. आणि आपले पोळ्या हे लाटायचे नसतात, थापलेले असतात. तू टाकशील टाक. आता फिरवली बरोबर. आपल्याला अंदाज आला ना. एकदा नाही, एक दोनदा मिस्टेक होऊ शकते, सारखी मिस्टेक. हात बाजला ना, हाताला चटका लागला ना. आता वासाला कुठे वाजायला तरी ते अजून घी लाव थोडा. हे कशा बरोबर अशीच खायची ना? अशीच खायची. जर ही रेसिपी मला आवडली तर नेक्स्ट व्लॉग विदर्भाला पण बनवायला लागेल जाऊन. घी तेवढं चांगलं नाही. हा, घी मध्ये अशी तवतवली पाहिजे. घी मध्ये वीर, ती उठली तू. वीर कोण आहे? कोण आहे? पोळ्या किती मस्त. चला आता आपण टेस्ट करून बघूया. इथे टेस्ट करून दाखव. गरम गरम खाशील तर माहिती पडेल ना, तर त्यांना पण सांगशील. हे असं आहे ना, पुरण इकडे बघ, हे असं पुरण बाहेर दिसायला पाहिजे, असं थापायचं. पुरण जास्त आणि पीठ कमी. आणि जेव्हा आपण घी लावतो तेव्हा ते अजून दिसतं, अजून दिसतं. आणि सांभाळू ना, हे जेव्हा टाकताना, घी मध्ये टाकताना हळू टाकायचं. हा बघ, आता इथे पोळी बनायचं काम चालू आहे. इथे आपले 4 पोळ्या झाली आहेत. एक पोळी तुम्ही खावा, एक पोळी, आणि यातली एक पोळी मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो कशी झाली. त्याने एकच पोळी. एक काय, तुम्ही 3 खावा, मी 1 खातो. अजून भाजायचे अजून आहेत का? आणि पुरण अजून ठेवलंय. हो, ते कशासाठी ठेवलंय? फ्रीज मध्ये ठेवलंय. ते स्पेशल माणसासाठी टेस्टिंग आहे. ते स्पेशल माणूस कोण आहे ते तुम्हाला उद्या माहिती पडेल. टेस्ट करणार आहे. कॅमेरामॅनने खायचं बनवता. रेसिपी फक्त बघूनच रेसिपी बनवून झाली, रेसिपी इन्ग्रेडियंट दाखवले, साहित्य दाखवले, प्रोसेस दाखवली म्हणून नाही. रेसिपी कशी टेस्ट झाली आहे ना, हे पण तुम्हाला माहिती पडलं पाहिजे. आता जेव्हा मी तोडतोय लगेच तुटतंय खायला, आणि एकदम टेस्ट म्हणाला तर एकदम चांगली लागते. आपली पुरणपोळी कशी असते, एकदम क्वालिटी एकदम चांगली, तशी एकदम लागते. आणि थोडीशी मध्ये कुरकुरीत पण लागते एकदम थोडी ती, त्यामुळे तर अजून चांगलं वाटतं ते खायला. आणि सारण प्रमाण बोलतात ना, रेशिओ एकदम बरोबर झालंय. पुरण घी मुळे त्याची चव अजून वाढली. जर कोणाला एका प्लेटमध्ये एक दिली ना, तर दुसरं न खात पहिली त्याची संपली पण नसेल ना, तरी तो दुसरा मागेल. त्याची टेस्ट खूप चांगली लागली. आपण असा प्रसाद कसा खातो, सत्यनारायणाचा प्रसाद कसा खातो, हा जर असं तू असं पोळी जर अशी चुरून दिलीस ना, तर ती वाटणार नाही कोणाला की आपली ती पोळी आहे म्हणून. जर तुम्हाला कधी गोड खायचं वाटलं ना, कधी असं समजा क्रेविंग झाली की काहीतरी मिठाई खायची आहे, तर मिठाई आणू नका त्या हॉटेलमधली, घरी हे बनवा, खूप चांगलं लागतं हे. आता जास्त भाजत नाही, तू गरम गरम खा. बघ, खाऊन दाखव. म्हणून लुसलुशीत बोलतात. म्हणजे तू जास्त भाजली नाही ही वाली. हा, ही जास्त नाही भाजली. अशी फिरवली, घी लावलं आणि परत एकदा फिरवली. ही पोळी गरम गरम कांदा तोंडात पिघळून जाते. दोन्ही पद्धत एकदम चांगली. म्हणून कमी फ्राय केली तरी आणि जास्त फ्राय केली तरी एकदम भारी लागते. पुरणपोळी बघा, वरतून कधी कुरकुरीत नाही लागत, पण ही जर दिली ना तर माणूस ना कुरकुरीत असल्यामुळे ते आवडीने खात बसेल. आता कसं मार्गशीर्ष गुरुवार येईल, ही रेसिपी नक्कीच बनवा. शेवटच्या गुरुवारी तुम्ही पण बनवा, तुमच्या रिलेटिव्हला पण द्या, तुमच्या फ्रेंड्सला पण घरी बनवा, आणि तुमच्या आजूबाजूला नेबर्सला पण घरी बनवा आणि त्यांना ही द्या. मग नाही तुमचं नाव काढलं तर सांगा. ही रेसिपी खरंच चांगली झाली. आणि तुम्ही पण कधीतरी जे तुम्हाला बनवून घालतील ना, त्यांची तारीफ करत राहा, म्हणजे पुढच्या वेळी तुम्हाला ना एक एक्स्ट्रा भेटणार. अशी तुम्ही पण बनवा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट नक्कीच करा, आम्हाला तुमचे कमेंट ऐकायला खूप चांगले वाटतात. आणि मी पण चोरून कमेंट वाचते, मराठी.